या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। पाटीये पुनर्वसन सासोलीत कालव्यावर चक्क गांजाचं सेवन करताना 2 युवकांना दोडामार्ग पोलिसांनी ताब्यात घेतलंय। अमित गवस आणि संदेश नाईक असं या युवकांचं नाव आहे। रानबांबुळी वांगणकरवाडी येथील श्यामल आपकर यांच्या घरात चोरट्यांनी डल्ला मारलाय। घरात कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी फ्रीज, वॉशिंग मशीन आणि पंचधातूच्या मूर्त्या असा एकूण 32,000चा मुद्देमाल लंपास केलाय। सिंधुदुर्गात नव्यानं दाखल झालेल्या स्लीपर कोच बस कुडाळ आगारात दाखल झाल्यात। ही बस पाहण्यासाठी प्रवाशांसह नागरिकांनी गर्दी केली होती। सिंधुदुर्ग विभागाला 10 स्लीपर कोच नॉन एसी गाड्या उपलब्ध होणार आहेत। तिलारी खोऱ्यात धुमाकूळ घालणाऱ्या वन्य हत्तींनी आपला मोर्चा कुंभवडेत हलवलाय। या हत्तींनी एका रात्रीत केळी, सुपारी आणि नारळ बागायतींचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय। फोंडा घाट तरंदळे रस्त्याच्या दुरावस्थेबाबत संदर्भात भाजप कार्यकर्त्यांनी कणकवली बांधकाम कार्यालयाला धडक दिली। सिंधुदुर्गच्या 68 वर्षीय श्रीमती मेस्त्री यांनी साहेब रिसर्च सेंटर सावंतवाडीच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून अभ्यास केंद्रामधून FY BA पदवी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे। कणकवली आगाराला तिकीट काढण्यासाठी 165 अद्ययावत मशीन उपलब्ध झाल्यात। या नवीन अँड्रॉइड मशीनचा वापर वाहकांनी करण्यास सुरुवात केली आहे। वेंगुर्ला हरिचरणगिरी येथील समुद्रकिनारी बेशुद्धावस्थेत आढळलेल्या चेतन मधुसूदन सामंत यांना उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केलंय। देवगड जामसंडे नगरपंचायत इथं देवगड तालुका सकल पाटीदार समाजातील महिला मंडळाच्या वतीनं देवगड जामसंडे नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांसोबत रक्षाबंधन करण्यात आलं। सावंतवाडी मदर क्वीन्स इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांची साखळी करून रक्षाबंधन निमित्त राखी तयार करण्यात आली। यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवला। मुख्याध्यापिका अनुजा साळगावकर तसेच शिक्षकांनी मार्गदर्शन केलं। कोकणची अंबा म्हणून प्रसिद्ध असलेली वेंगुर्ले तालुक्यातील रेडीगावची ग्रामदेवता श्रीदेवी माऊली मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे। यानिमित्त 5व्या दिवशी श्रीदेवी माऊली हिंदोळ्यावर विराजमान झालेली पूजा साकारण्यात आली। बाजारात विविध प्रकारच्या राख्या विकत मिळत असतात, पण बांदा केंद्रशाळेतील विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळावा यासाठी पर्यावरणपूरक राख्या तयार करण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती। अप्पर वर्धा धरणग्रस्त आंदोलनकर्त्यांनी मंत्रालयात जाळ्यावर उड्या मारून जोरदार आंदोलन केलं। करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात भाविकांना पुन्हा चांदीच्या उंबऱ्या जवळून मंगळवारपासून दर्शन घेता येणार आहे। उत्तर प्रदेशसारख्या दूरच्या राज्यामध्ये झालेल्या जमिनीच्या वादातून एका व्यक्तीचा गोव्यामध्ये जुने गोवा पोलीस ठाणे परिसरात खून करण्याचा प्रकार उघडकीस आलाय। नदीच्या किनारी कुजलेल्या अवस्थेत चंद्रिका उर्फ गब्बर साहनी याचा मृतदेह आढळला होता। यंदाही गणेशोत्सवासाठी कल्याण आगाराकडून कोकणात जाण्यासाठी बसगाड्या सज्ज ठेवण्यात आल्या। आतापर्यंत 50 सीटरच्या 44 बसगाड्यांचे बुकिंगही फुल झालंय। प्रत्यक्ष विदेशी गुंतवणुकीत 2022-23 प्रमाणेच या चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा महाराष्ट्रच नंबर 1 आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी X वर पोस्ट करून याची माहिती दिली आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घरगुती वापराच्या LPG सिलेंडरच्या किमतीत 200 रुपयांची कपात करण्याचा निर्णय सर्वांसाठी घेतला आहे। चंद्रकांत पाटलांनी पुणे जिल्ह्याच्या विकास कामांसाठी मागणी केलेला 450 कोटी रुपयांचा निधी अर्थमंत्री अजित पवार यांनी रोखून धरल्याचं समोर आलंय। चंद्रकांत पाटलांनी याची तक्रार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे केल्यानंतरही त्याचा परिणाम झालेला नाहीये। 2 महिन्यांच्या राजकीय ब्रेकनंतर पंकजा मुंडे पुन्हा एकदा सक्रिय होणार आहेत। राज्यातील विविध जिल्ह्यांतून त्या शिवशक्ती यात्रेच्या माध्यमातून फिरणार आहेत। मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना मुंबई सत्र न्यायालयानं दिलासा देण्यास नकार दिलाय। त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टानं फेटाळून लावलाय। आगामी 5 दिवस राज्यात हलक्या पावसाची शक्यता असून सप्टेंबरची सुरुवात पावसानं होते। 29 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर या कालावधीत पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय। झी मराठीवरील नवीन मालिका सारं काही तिच्यासाठी मालिकेतील अभिनेत्री खुशबू तावडे हिनं बहीण अभिनेत्री तितिक्षा तावडे हिला राखी बांधत रक्षाबंधन साजरं केलं। सुभेदार चित्रपटाची जोरदार घौडदौड सुरू आहे। पहिल्या वीकेंडला चित्रपटानं 5 करोडहून अधिकची विक्रमी कमाई केली आहे। 71वी मिस वर्ल्ड 2023 ही स्पर्धा या वर्षाच्या अखेरीस काश्मीरमध्ये होणार आहे। स्पर्धेत 140 देश सहभागी होतील। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.